बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नवापूर नगजरी येथे 2 ते 2.5 लाखाच्या सागवानचा लाकडाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मंगळवार रोजी धनंजय पवार सहाय्यक वनरक्षक नंदुरबार वन विभाग शहादा यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून राजेंद्र पवार वनक्षेत्रपाल नवापूर रेंज नवापूर स्टॉप वनपाल कामोद वनरक्षक कुकरान रेंजर चिंचपाडा नागझरी दसाफळी व अमराईपाडा नागझरी येथे जाऊन बहुछगन गावीत बाबा छगन गावीत वंत्या फंत्या गावीत तुकाराम रुवाजी गावीत सर्वे राहणार नागझरी यांच्या घराची सर्च वॉरंटने झडती घेतली असता 4 रंदा मशीन बिना मोटरीचे सोफा सेट 1 नग अर्धवट व 136 साग नग कट साईज व फिनिशिंग टिम्बर माल अंदाजे 2 ते 2.5 लाख साग मिळून आला आहे. या दरम्यान सदर मालाची बाजारभावानुसार अंदाजे किंमत 2 ते 2.5 लाख रुपये आहे. सदर कारवाई वनक्षेत्रपाल नवापूर आर बी पवार वनपाल ए एम शेख बी एस दराडे तसेच के एम बडुरे तसेच वनरक्षक सतीश पद्मत यांनी केली. पुढील कारवाई ही मुख्य वनरक्षक धुळे दिवा पगार तसेच उपवनरक्षक नंदुरबार वन विभाग के बी भवर शहादा उमेश वावरे विभागीय वनाधिकारी दक्षता धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. सहाय्यक वनरक्षक नंदुरबार वन विभाग शहादा यांच्याकडून जनतेस आवाहन करण्यात येत आहे की वन व वन्यजीव तसेच अवैधरित्या वाहतूक लाकूड संबंधित कुठलाही गैरप्रकार निदर्शनास आला तात्काळ टोल फ्री नंबर 1926 संपर्क साधावा असे आवाहन देखील या दरम्यान करण्यात आले आहे. प्रबंधवी महाराष्ट्र न्यूजसाठी सागर पाटील नवापूर नंदुरबार. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या